महिने मराठी राजभाषा समिती आंदोलन करीत आलेली आहे. मराठी राजभाषा व्हावी हा हेतू मनात धरून आमचं आंदोलन चालू आहे आणि आम्ही लोकशाही मार्गानं आणि शांततेच्या मार्गानं आतापर्यंत धरणे, मेळावे, नंतर मग घरोघर फिरून पत्रकं वाटणं अशा मार्गाने जागृती केलेली आहे. आणि त्याशिवाय मंत्री, आमदार यांच्या गाठीभेटी घेऊन हा विषय सरकारपर्यंत पोहोचवलेला. मुख्यमंत्र्यांच्या अनेक भेटीगाठी झाल्या, त्यांच्या घरासमोर धरणंही झालं, परंतु अद्याप सरकारकडून आम्हाला मिळावा तसा प्रतिसाद मिळत नाही. समितीचं मागणं असं आहे की या निवडणुकीपूर्वी मराठी राजभाषा झालीच पाहिजे. सरकारनं या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आणि त्याकरता आम्ही अनेक वेळा या नेत्यांच्या भेटी घेतल्या, परंतु आता आम्ही त्यांना अंतिम अशा प्रकारची त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की तुमचं जे काय आहे ते आम्हाला 15 तारीखपर्यंत कळवा. 15 मेपर्यंत या विषयावर सरकारनं निर्णय घ्यावा. सकारात्मक निर्णय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. परंतु जे काय सरकारला सांगायचं असेल या बाबतीत ते सरकारनं आम्हाला सांगावं, म्हणजे आम्हाला पुढचा आमचा मार्ग ठरवता येईल. कळवायचं 15 तारीखपर्यंत, नाहीतर आमच्याबरोबर एक बैठक घ्यावी. आमच्या सगळ्या मंत्र्यांबरोबर आमचं भाषण झालं, बोलणं झालं याच्याबरोबर, पण त्यांनी बैठक बोलावली आणि आम्ही त्यांची बैठक बोलावली. आता त्यांनी 15 तारीखपर्यंत आमची बैठक बोलवावी आणि आपण समक्ष असेल बसून बोलू त्यांच्याकडे. नाहीतर त्यांना तिथंच आम्ही आमचा पुढचा प्रोग्राम काय असेल ते तिथंच त्यांना सांगून टाकणार आहोत 15 तारखेपर्यंत. दिस इज लास्ट अल्टिमेटम सरकारला.